हा. हा, वेलकम समीरन मॅम. श्रीशोक तुम्ही जॉईन केला आणि जॉईन केल्यानंतर तुम्हाला कसे कसे रिझल्ट मिळत गेले, आमच्या बरोबरचा जर्नी तुमचा कसा होता तो थोडक्यात आमच्याशी शेअर करा. नमस्कार, माझं नाव समरीन आणि सध्या मी असिस्टंट आरटीओ म्हणून वाशिम येथे कार्यरत आहे. श्रीश योग जॉईन केल्यापासून मला बरेच रिझल्ट्स मिळाले. माझी भूक जी आहे नॉर्मल दररोजची ती बऱ्याच प्रमाणात वाढली. त्यानंतर एनर्जी लेवल ही माझी आता खूप जास्त चांगल्या पद्धतीने मेंटेन व्हायला लागली आहे दिवसभर दररोजचं ऑफिस रुटीन सांभाळून. आणि श्रीश योग जॉईन केल्यापासून मला दररोजचं जे आपलं डाएट रुटीन आहे ते एकदम प्रॉपर सेट झालेलं आहे. दररोज मला चहा प्यायची फार सवय होती, जी की फार कमी झाली आता. कमी नंतर झाली. माझी इम्युनिटी लेवल खूप बूस्टअप झालेली आहे. आधी मला फ्रिक्वेंटली सर्दी व्हायची, जी की आता होत नाही. ओके, व्हेरी गुड. नंतर स्लीप क्वालिटी माझी खूप वाढली आहे सध्या. आता पडल्या पडल्या बऱ्यापैकी चांगल्याने झोप येते. ओव्हर थिंकिंग जे आधी खूप व्हायचं ते आता बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. आणि एक स्वभावामध्ये एक शांतता आली आहे नॅचरली. नंतर माझी ऍसिडिटीचा जो खूप त्रास होता तो कमी झालाय. ऍसिडिटी आणि कमी. आधी जे एक शरीरामध्ये जो एक जडपणा होता तो आता निघून गेलाय आणि शरीर एकदम आता लाईट झालेलं आहे. लाईट्स. प्लस हार्मोनल इश्यूज मला आधी खूप होते, जे की आता बऱ्यापैकी बॅलन्स मध्ये आले, थोडं कमी झालेले आहेत आणि हे कंटिन्यू करून मला होप आहे की हे पुढे पण बऱ्यापैकी नॉर्मल होऊन जाईल. नक्कीच नक्कीच नक्की. शुअर. तुम्हाला छान असे रिझल्ट मिळाले आणि योगाच्या ह्या जर्नीमध्ये तुम्ही असाच आमच्या बरोबर प्रवास सुरू ठेवा. नक्कीच तुम्हाला सगळ्या गोष्टी चांगल्या बॅलन्स अजून होत जातील आणि तुमचा उत्साह नेहमी अजूनही वाढत जाईल. तुमचं दिवसभर काम करण्यासाठी जो उत्साह, एनर्जी लागते, जो तणाव असतो आपल्या मनामध्ये किंवा कामाच्या ठिकाणी, तर तो तणाव नक्कीच बॅलन्स होईल. त्यातनं तुम्ही स्ट्रेस मॅनेजमेंटही चांगलं करू शकता. थँक्यू सो मच. थँक्यू सो मच सर. नक्कीच. येस.